आज आपण या ठिकाणी 1991चं औद्योगिक धोरण विचारात घेणार आहोत. 1991चं औद्योगिक धोरण अतिशय महत्त्वाचं आहे. सुरुवातीला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1948, 1956, 1980मध्ये वेगवेगळी औद्योगिक धोरणं सरकारने राबवली. परंतु हे 91चं धोरण अतिशय महत्त्वपूर्ण आहे. याचं कारण का, तर आपण या धोरणामध्ये काही नवीन तत्त्व स्वीकारलेले आहेत. खाऊ जे आपण त्याला म्हणतो, म्हणजे खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण या तत्वांचा आपण स्वीकार केलेला आहे. आपली जी पूर्वी अर्थव्यवस्था बंदिस्त होती ती जास्तीत जास्त खुली करण्याचा प्रयत्न या औद्योगिक धोरणामध्ये केलेला आपल्याला दिसतो आणि म्हणून हे औद्योगिक धोरण अतिशय महत्त्वाचं आहे. या दृष्टिकोनातून आपल्याला पहिल्यांदा औद्योगिक धोरण म्हणजे काय हे विचारात घ्यायचं आहे की उद्योग संस्थांच्या संबंधित ज्या धोरणात्मक उपाययोजना असतात त्याला आपण सर्वसाधारण औद्योगिक धोरण असं म्हणतो. म्हणजे उद्योगांचा विकास व्हावा या दृष्टिकोनातनं काही जी तत्व नियमन केलेले असतात त्याला आपण औद्योगिक धोरण म्हणतो, की जेणेकरून उद्योगांचा विकास व्हावा, उद्योगांना चालना मिळावी, हा त्याच्यामागचा दृष्टिकोन असतो. आज या ठिकाणी आपल्याला 1991चं जे धोरण आहे त्याची जी वैशिष्ट्य आहे त्यातल्या ज्या काही तरतुदी आहेत ते आपण पाहणार आहोत. आता या ठिकाणी जे वैशिष्ट्य दिसतं ते म्हणजे जी 3 तत्व स्वीकारलेले आहेत ती आपल्याला या ठिकाणी दिसतात. पहिलं म्हणजे उदारीकरण, की जास्तीत जास्त जास्तीत जास्त स्वातंत्र्य अर्थव्यवस्थेला देण्याचा प्रयत्न या ठिकाणी सरकारनं केलेला आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे खाजगीकरण, की जे खाजगी क्षेत्र आहे त्या क्षेत्राला वाव देण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे. आणि जागतिकीकरण म्हणजे आपली अर्थव्यवस्था जास्तीत जास्त खुली करण्याचा, जगासाठी खुली करण्याचा प्रयत्न या धोरणामध्ये केलेला आपल्याला दिसतो. त्यानंतर आणखीन महत्त्वाचं म्हणजे आपली जी राष्ट्रीय किंवा जागतिक जे बदल होत आहेत त्या बदलत्या परिस्थितीचा अभ्यास करून आपल्या उद्योगांची पुनर्रचना करण्यावर सरकारने काय केलेलं आहे, भर दिलेला आहे. त्याच्यानंतर आपल्या उद्योग आहेत त्यांची स्पर्धात्मकता वाढावी, त्यांच्यासमोरच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर कराव्यात, त्यांची कार्यक्षमता वाढावी, उत्पादन क्षमता वाढावी, हा त्याच्यामागचा उद्देश. नंतर तंत्रज्ञान, नवनवीन आधुनिकीकरण वगैरे याचा स्वीकार व्हावा, या दृष्टिकोनातनं हे औद्योगिक धोरण आखलेलं आपल्याला दिसतं. याच्यामध्ये औद्योगिक परवाना पद्धत रद्द करणं, त्याचबरोबर रोजगार निर्मितीला चालना देणं, उपक्रमशीलताचे कौशल्य आहे त्याला चालना देणं, या सगळ्या गोष्टी सरकारनं केलेल्या दिसतात. त्यानंतर MRTP ॲक्ट कायदा आहे तो रद्द केलेला आहे. या सगळ्या मागचा उद्देश काय, की देशाचा जलद आर्थिक विकास आणि आर्थिक वृद्धी दर घडून यावा. मग या दृष्टिकोनातनं सरकारनं काही ज्या तरतुदी केलेल्या आहेत या धोरणामध्ये त्या आपल्याला विचारात घ्यायच्या आहेत. सगळ्यात पहिली महत्त्वाची तरतूद म्हणजे काय, परवाना पद्धत जी होती ती रद्द केली. म्हणजे याच्यापूर्वी, या धोरणापूर्वी जर एखाद्या उद्योजकाला, व्यावसायिकाला आपला जर व्यवसाय उभा करायचा असेल किंवा त्याचा विस्तार करायचा असेल तर त्यासाठी सरकारची पूर्वपरवानगी घ्यावी लागत होती. पण आता या नवीन धोरणानुसार काही जे महत्त्वाचे उद्योग आहेत, म्हणजे जे सरकारच्या ताब्यात असणं गरजेचं आहे किंवा पर्यावरणाच्या दृष्टीनं जे महत्त्वाचे उद्योग आहेत हे फक्त सरकारनं आपल्या ताब्यात ठेवले. म्हणजे आता सुरुवातीला 38 होते, आता ही संख्या 6वर आलेली आहे आणि बाकीचे जे सगळे व्यवसाय आहेत ते खाजगी व्यक्तीसाठी खुले केलेले. म्हणजे हे व्यवसाय व्यक्ती स्वतंत्ररित्या उभं करू शकते, त्यासाठी सरकारच्या पूर्वपरवानगीची आवश्यकता नाही आहे. हे करण्यामागचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे काय, की परवाना जो घ्यावा लागत असेल त्याच्यासाठी मग बऱ्याच कागदोपत्री नोंदणी उद्योजकाला कराव्या लागत असत, किंवा आत्ता परवाना अर्ज केला की एक 4-5 वर्षांनी त्याला परवानगी मिळत असेल, त्यावेळेला परिस्थिती बदललेली असायची आणि त्यामुळं, किंवा लाचलुचपत, भ्रष्टाचार वगैरे ह्याही गोष्टी मोठ्या प्रमाणात होत्या. त्यामुळं अपेक्षेप्रमाणे उद्योगांचा विकास होत नव्हता आणि म्हणून मग त्वरित उद्योगांची वाढ व्हावी, विकास व्हावा, त्वरित स्थापले जावे, औद्योगिकरणाचा वेग वाढावा आणि म्हणून सरकारनं ही परवाना पद्धत काय केली, रद्द केली. त्याच्यानंतर आणखीन महत्त्वाचं म्हणजे काय, परकीय गुंतवणूकदारांना मुभा दिली, की यापूर्वी थोडंसं नियंत्रण होतं, परंतु या नवीन धोरणानुसार काही उद्योग परकीयांसाठी खुले केलेले आहेत. म्हणजे जवळजवळ 34 उद्योग जे आहेत ते परकीय उद्योजकांसाठी खुले केलेले आहेत. त्याच्यामध्ये हॉटेल,
पर्यावरण, त्याच्यानंतर पर्यटन, अन्न प्रक्रिया वगैरे सारखे जे व्यवसाय की त्याच्यामध्ये आता परकीय गुंतवणूकदार 51% गुंतवणूक करू शकतात. काही उद्योगांमध्ये 75%, तर काही उद्योग पूर्णतः या परकीय गुंतवणूकदारांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर याचाही मुख्य उद्देश काय की आपल्या उद्योगांकडे मोठ्या प्रमाणात भांडवल नाही आहे, तंत्रज्ञान नाही आहे, आणि त्यामुळे जर परकीय गुंतवणूकदारांना मुभा दिली तर आपल्या उद्योगांना जे लागणारं भांडवल आहे, जो पैसा आहे, तो उपलब्ध होईल आणि उद्योगांचा विकास होईल. आणि म्हणून जे महत्त्वाचे जे उद्योग आहेत किंवा ज्याला मोठ्या प्रमाणात भांडवलाची गरज आहे, तंत्रज्ञानाची गरज आहे, असे उद्योग परकीयांसाठी खुले करण्यात आलेले. त्यानंतर परकीय तंत्रज्ञानाला मुभा देण्यात आलेली. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की अजूनही आपले जे व्यवसाय आहेत ते पारंपरिक पद्धतीनं चालतात, पुरातन पद्धतीनं चालतात. अजूनही आधुनिकरण म्हणजे जेवढं व्हायला पाहिजे तेवढं झालेलं दिसत नाही, तंत्रज्ञानाचा अभाव दिसतो. त्यामुळं खर्च वाढतो, तोट्यात जातात वगैरे, या सगळ्या गोष्टी घडून येतात. आणि म्हणून आपल्या उद्योगांना परकीय तंत्रज्ञान मिळावं, उद्योगांचा विकास व्हावा, या दृष्टिकोनातनं सरकारने तंत्रज्ञानविषयी सुद्धा मुभा दिलेली. म्हणजे आपल्या उद्योगांना जर काही परकीय तंत्रज्ञान हवं असेल त्यांच्या व्यवसायामध्ये, तर ते परकीय उद्योजकांशी आता परस्पर करार करू शकतात. त्यासाठी सरकारच्या परवानगीची आवश्यकता नाही आहे. त्यांना आणखीन एक महत्त्वाची जी तरतूद केलेली आहे ती म्हणजे MRTP ॲक्ट जो कायदा होता, मक्तेदारी नियंत्रण कायदा, तो कायदा रद्द केलेला आहे. हा कायदा काय होता, MRTP ॲक्ट कायदा? तर पूर्वी जे बडे उद्योजक होते त्यांच्यावर नियंत्रण प्रस्थापित व्हावं या दृष्टिकोनातनं ह्या उद्योजकांना जर त्यांचा व्यवसाय वाढवायचा असेल, विस्तार करायचा असेल, तर सरकारची परवानगी घ्यावी लागत होती. जे 100 कोटीपेक्षा जर जास्त गुंतवणूक करायची असेल तर सरकारची परवानगी घ्यावी लागत होती. पण ह्या नवीन धोरणामध्ये हा कायदा रद्द केलेला. म्हणजे हे आता बडे उद्योजक सुद्धा आपल्याला हव्या त्या प्रमाणामध्ये उद्योगांचा विकास, विस्तार करू शकतात, हवी तेवढी गुंतवणूक करू शकतात. याच्या मागचाही उद्देश काय की मोठ्या प्रमाणात उद्योगाला भांडवल उपलब्ध व्हावं आणि उद्योगांचा विस्तार व्हावा. त्याच्यानंतर स्थान निश्चितीबाबतची मुभा, की पूर्वी उद्योग उभा करायला जायला पाहिजे वगैरे, याबाबत सरकारची परवानगी घ्यावी लागत होती. पण आता म्हणजे ज्या ठिकाणी 10 लाख लोकसंख्या आणि 25 किलोमीटर अंतरावर जर उद्योग उभा करायचा असेल तर सरकारच्या परवानगीची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे सार्वजनिक क्षेत्राचा संकोच केलेला आहे. जेव्हा आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा आपल्या म्हणजे आपण मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारली आणि या मिश्र अर्थव्यवस्थेमध्ये सरकारची भूमिका महत्त्वाची असते आणि त्यामुळं लवकर विकास व्हावा, औद्योगिकरणाचा वेग वाढावा म्हणून सरकारने सुरुवातीला भराभरा उद्योगधंदे स्थापले आणि मोठ्या प्रमाणात या उद्योगांमध्ये, सरकारी उद्योगामध्ये गुंतवणूक केली. पण जेवढी गुंतवणूक केली तेवढा परतावा सरकारला मिळालेला नाही. बरेच उद्योग तोट्यात गेले, बरेच उद्योग फक्त कागदोपत्री उभे राहिले, सर्व उद्योगांवर सरकार नियंत्रण ठेवू शकलं नाही आणि त्यामुळं म्हणजे ही जी गोष्ट होती ही देशाला परवडणारी नव्हती आणि म्हणून त्यामुळं सरकारचं जे क्षेत्र आहे म्हणजे सार्वजनिक जे उद्योग आहेत ते संकोच केले. मग हे जे उद्योग आहेत हे खाजगी क्षेत्रासाठी खुले करण्यात आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात म्हणजे ज्या संस्था आहेत किंवा जे म्युच्युअल फंड आहेत त्यांना हे शेअर्स मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून देण्यात आले. त्याच्यानंतर सरकारनं जी गुंतवणूक केली ती मोकळी केली, म्हणजे सरकारनं भरपूर प्रमाणामध्ये पैसा गुंतवला आणि हा जो पैसा होता तो गुंतवलेल्या प्रमाणात त्याला परतावा मिळाला नाही आणि म्हणूनच सरकारनं आपल्या उद्योगातली गुंतवणूक काय केली, कमी केली आणि किंवा काढून घेतली आणि हा जो पैसा आहे तो कल्याणकारी योजनांकडे वळवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर जे आजारी उद्योग होते त्यांची पुनर्रचना करण्यात आली. म्हणजे आपण पाहिलं की सरकारनं गुंतवणूक केली पण बरेच उद्योग तोट्यात गेले, बरेच उद्योग आजारी पडले योग्य त्याच्या नियंत्रण नसल्यामुळं. त्यामुळं ह्या आजारी उद्योगांची पुनर्रचना करण्यासाठी औद्योगिक वित्तीय व पुनर्रचना महामंडळाची स्थापना केली की या उद्योगांची पाहणी करायची, त्यांची पुनर्रचना करायची, त्यांना काही शिफारशी किंवा सूचना करायच्या आणि ते चालू ठेवायचे किंवा बंद करायचे हा निर्णय घ्यायचा. अशा अनेक
गोष्टी या ठिकाणी या वित्तीय महामंडळाकडे सोपवण्यात आलं. तर अशा रीतीनं हे आमूलाग्र बदल 1991च्या धोरणामध्ये करण्यात आलेले आहे आणि त्या दृष्टिकोनातनं हे औद्योगिक धोरण अतिशय महत्त्वाचं आपल्याला दिसतं. थोडक्यात काय की जास्तीत जास्त खाजगीकरणाला, खाजगी क्षेत्राला वाव दिला की जेणेकरून खाजगी क्षेत्रातलं उपक्रमशीलता, कौशल्य याचा उपयोग होईल. त्यांच्याकडचा पैसा, साधनसंपत्ती ही उद्योगामध्ये आणली जाईल आणि औद्योगिकरणाचा वेग वाढेल. त्याचबरोबर उदारीकरण हे तत्त्व स्वीकारलं की उदारी याच्यापूर्वी काय होतं की जास्तीत जास्त नियंत्रण सर्व क्षेत्रावर होतं, सरकारचं वर्चस्व होतं आणि त्यामुळे अपेक्षेप्रमाणे उद्योगांचा विकास होत नव्हता, स्थापन होत नव्हते आणि म्हणून मग सरकारने हे जे नियंत्रण होतं ते काय केलं, शिथिल केलं, जास्तीत जास्त मुभा देण्याचा प्रयत्न केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जागतिकीकरण. कारण आता सगळे देश जवळ आलेले आहेत, कुठलाही देश अलिप्त राहू शकत नाही. एकमेकांचं सहकार्य, एकमेकांचा आंतरराष्ट्रीय व्यापार होणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातनं आपली अर्थव्यवस्था सुद्धा खुली करणं आवश्यक आहे. आणि म्हणून मग सरकारनं जागतिकीकरणाचा पण अवलंब याच्यामध्ये केला. जास्तीत जास्त परकीय गुंतवणूकदारांना मुभा दिली, आपल्या देशातील व्यक्तींना आयात निर्यातीसाठी वगैरे मुभा मोठ्या प्रमाणात दिलेली. आणि म्हणून या ठिकाणी म्हणजे या धोरणामुळे औद्योगिकरणाचा वेग आपल्याला वाढलेला दिसतो, उत्पादन क्षमता वाढलेली दिसते आणि चांगला परिणाम म्हणजे आर्थिक वृद्धी दर, आर्थिक विकासाला चालना मिळालेली आपल्याला या ठिकाणी